मुंबईतले रस्ते फुटपाथवरील अतिक्रमण यावरून हायकोर्टानं नाराजी व्यक्त केली। फुटपाथ मोकळे दिसले की लगेच अतिक्रमण होतं। महापालिका प्रशासन मात्र काहीच करत नाही। हायकोर्टानं पालिका प्रशासनाचे कान उपटलेले आहेत। मुंबईकरांना घोड्यावरूनच प्रवास करावा लागेल असंही हायकोर्टानं म्हटलेलं आहे। अतिक्रमणांमुळे रस्त्यांची इतकी वाईट अवस्था झाली आहे की पुढच्या 10 वर्षात मुंबईकरांना घोड्यानं प्रवास करावा लागेल असा सणसणीत टोला उच्च न्यायालयानं बुधवारी महापालिकेला हाणलेला आहे। पवई रस्ता आणि फुटपाथवर अतिक्रमण झालं आहे आणि न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती अभय मंत्री यांच्या खंडपीठासमोर यावर सुनावणी झाली। त्यामध्ये न्यायालयानं पालिकेचे चांगलेच कान उपटले। रस्ता फुटपाथ मोकळे दिसले की लगेच त्यावर अतिक्रमण होतं, तरी सुद्धा पालिका यावर काहीच करत नाही। भविष्यामध्ये मुंबईची काय अवस्था होईल याची आम्हाला चिंता वाटते असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलेलं आहे।